लहान असताना सायकल ही सर्वांच्याच आवडीची गोष्ट. आई वडिलांकडे अगदी हट्ट करून आपण ती मागून घेतो. पण लहानपण सरल्यावर मग काय? आपण त्याच सायकलकडे ढुंकूनही पाहत नाही. तेव्हा आपण मोटरसायकल, चारचाकी यांच्या मागे पळत असतो. हे सांगण्याचे कारण काय, तर अलीकडेच हेल्थ फंडा या नावाखाली परत एकदा सर्वांना याच सायकलची आठवण झालेली दिसून येते. नियमित व्यायामासोबत सायकल चालवण्यातही महत्त्व दिले जात आहे. कोणत्या देशात सर्वाधिक सायकल चालवली जाते आणि त्यामध्ये भारत कुठल्या स्थानावर आहे, या संदर्भात पीयू रिसर्च या संस्थेने टक्केवारीनुसार सादर केलेला हा अहवाल. नेदरलँडमध्ये 84%, जर्मनीमध्ये 80%, जपानमध्ये 78%, थायलंडमध्ये 74%, पोलंडमध्ये 70%, चिली आणि व्हिएतनाममध्ये 67%, चीन आणि इंडोनेशियामध्ये 65%, इटली आणि दक्षिण कोरियामध्ये 63%, भारत 62%, फ्रान्स 59%, अर्जेंटिना 56%, ब्राझील व अमेरिका 53%, स्पेन 51%, ब्रिटन 50%, बांगलादेश 39% आणि पाकिस्तान 36% अशी यांची टक्केवारी दिसून येते.